बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया। मित्रांनो नमस्कार। ह्याच्या आधी बऱ्याच वेळेला कामते मामांच्या मुलाखती झालेल्या आहेत आणि त्या मुलाखतीमधून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजलेल्या आहेत, पण आज मी परत कामते मामांच्याकडे आलो आहे ते आशा करण्यासाठी। मामांच्या बकऱ्यांमध्ये मामांच्या हयातीनंतर एक कारभारी होते सदाशिव शिरगावे, त्याला शिरगाव्या म्हणून म्हणायचे, शिरगावे कारभारी म्हणायचे। तर त्यांच्याविषयीची माहिती घेण्यासाठी मी कामते मामांच्याकडे आलो आहे। खरं वास्तविक त्यांनीच मला सांगितलं की मला असं असं हे सांगायचं आहे म्हणून, आणि मग मी कामते मामांची वेळ घेऊन आज मी आलो आहे। आता मी आहे कामते मामांच्या शेतामध्ये आणि माझ्यावर कामते मामा स्वतः आहेत। ते आपल्याला शिरगावे कारभारांच्याबद्दल सगळी माहिती आपल्याला देणार आहेत, तर आपण ती ऐकूया। आणि शिरगावे कारभारांचा पूर्ण जो काय त्यांची सेवा झाली त्याविषयी आपण जाणून घेऊया। चांगलं बाळूमामांच्या नावानं सांग। मग हे सदाशिव शिरगावे हे त्यावेळेला ह्या भागात पाणी नव्हतं, ऊस नव्हते, शाळू कापायच्या हंगामात बकरी यायची, गलगलच्या माळावर दड्डीवर आली, तिथनं येता येता मुगळी, मग गलगलला आली की आम्हाला निरोप, शिरपा पाटील हे दोघंजण या बग्यावर, आणि मला तिसऱ्याला घेतल्याशिवाय हे जमायचंच नाही, ओळख कमी कापशी भागात। मग मुगळीला गुरव बिरव आम्ही मामासंग फिरलेलं त्याच्या अगोदर, गुरव सगळी ओळखीची, करड्याळ मुगळी असं करत मग आम्ही जायचं बकरीच हे करत करत कुठं कापशीवर बकरी आली असं म्हणा। मग कापशीत 4 दिवस इकडं तिकडं आली, मग श्यामदर म्हणून आहे त्या सकलात बकरी बसली, ते वालवणकर का काय असं काहीतरी शेत सकल आहे, तिथं बकरी बसली। बकरी बसल्यानंतर चरायला इकडे तिकडे येणार, मग मला बी येणे बनवून घेतलंच। मग शिरपा पाटील त्या दिवशी नव्हता, ते कुठं गावाकडे गेलता, सदू होता। मग बकऱ्यातनं मी एका गलीला कापशीत कोणतरी ओळखीचं चारा सरवाट बघावं या नादात, मग रात्री तिथं बकरी बसलेली, बकरी उठून चरायला बाजूला जायची। ते गलीत 10 वाजाच्या टायमिंगला वाळवान गाठलेलं, त्या वाळवानापाशी कोण नाही आणि बकरी पानं नाही म्हणून मोरं कोण नाही, पांदेल लावलेली मागं 1-2, आणि वाळवान भलं लांब, इथनं 100 फूट लांबीचं वाळवान, आणि फास करून त्या वाळवानात बकरी तटली, मागणं ही उचकली देत्यात मोरं तटली, तटल्यावर जोंधळ्याची मळणी, इकडं गेलं इसकाटलं तिकडं इसकाटलं, बायकाने त्यांच्या बघितल्यावर काय विचारावं। मग ते सदू कुठं मागं होता, बाकीचे होते रखवालदार मेंढके, ही बकरी का तटली, मोरं बघते जोंधळ्यात गेली, यार त्याच्या आईला त्या बायका अशा उठल्या भांडत त्यांची 5वर धारण। मग सदू म्हणला मी कापायला लागलो, मला म्हणला सांगितला धोत्रात मुतायची पाळी म्हणला भिवून, आता काय करायचं, आणि आमची इतकी मोठी चूक विनाकारण आम्ही केली, आता याला काय करायचं, असं करत कशी तरी ती बकरी काढली आणि मोहरं काढली, मला हुडका ही 2-3, मी दुसऱ्या गलीतनं गावलो, हे असं झालं, होऊन दे का भिता, अरे वाळवानात शिरली वाटत वाळवान, मग काय करायचं, बकरी चुकून गेली, पाया पडूया माफी मागूया, काहीतरी करूया की आम्हाला मोठं बोलून नाही चालणार, असून दे काय मारलं तर 2 खायचं बकऱ्यासाठी, मारणात काय बिघडलं, आणि जरी एखादा नेटानं आला आणि नुकसान माझं झालंय बाबा 5-50 हजारचं म्हटलं तरी सुद्धा आम्हाला काय सामान म्हटलं आम्ही देऊया, कोण बिणार, मामाची बकरी, एवढं काय भिकारी आहे, कुत्र्याला ते पावर आहे म्हटलं, आणि माणसाने आम्हाला काहीच नाही, अरे वाळवाना तर बकरी गेली का, तिने रखवाला पुढं राहायचं नाही, बकरी अचानक आली, सगळी चुकी आमचीच, आम्ही कबूल करता, म्हणजे काय डोचक्यावर सगळं ठेवू नका, चूक आहे बरोबर आहे। मग ते बायकाने 4 शिवा दिल्या, काय काय कोण आहे भाड्या, हा ना इकडं मी तिकडं आलो, भाड्या आहे म्हटलं इथं, मग तवर त्याच्या मालकाला समजलं, ते भाड्या म्हणले बाळू कामत्याचा पोरगा आहे, मंत्र्या बाळूचा अलाहाबादचा, ह्या भागात मरतेली माणसं बरीच जिवंत केली आहेत, त्यांना साप चावून, आणि त्याला फाजील बोलू नको, त्यांनी घरात ताकीद दिली, काय असेल नुकसान घेऊया, जुंधळी इसकटलं बरोबर आहे। मग आता काय करायचं याला, मग सदू बी भ्याला, बरं अरे भिवू नको म्हटलं, काय किती पोती जुंधळ उन्हात घातला तास, एक 5-7 पोती गाठलं तर, अरे काय मग 7 पोती जुंधळ तुझं घे की, देता आम्ही, चल म्हटलं कुठलं पाहिजे तुला पोती, दे ट्रॉली लावून, चल भर चल थोडा वेळ नाही तर, आणि ते इसकटल्या जुंधळ आमचं आम्हाला राहून देत, झालं मग काय करायचं,
तुझ्यात म्हटलं बकरी बसाय त्यात ओळख नाही आणि पाळक नाही. हां. नारायण गोरपडे हं, हं, हं. त्याचं जुंजळं हां. दारात काढलं, गावात घर होतं, बरं. मग रानात बंगला आहे, शेत आहे, तिथं मग बकरी बसायची ठरली. हां. तुझ्या शेतात म्हटलं जाऊया. हां. मग इकडं माळवा आहे, तिकडं असं आहे, आसनात थोडं खातील काय होईल. माणूस चिरडी करू चांगला, पण आम्हाला दोस्त झाला सकाळ. आसना गावाचं काय मजाच वाटली आम्हाला. मग ते मिटवायचं, कसं मिटवायचं, सकाळ बकरी बसूया तिथं. जुंजळं इस काढलं बाबा, किती पोती जुंजळं म्हणला घातला, काय म्हणला 7 पोती, 6 पोती घातलं तर. हं. बरं, बांधून का शिवून? बांधून. बांधून 7 पोती. हां, हां. का 6 पोती? 6 6 पोती. हां. 6 पोती. हां. 6 पोती म्हणलं जुंजळं घातलं. मग तुझा संबंध काय आला? 6 पोती तुला जुंजळं दिलं, मग झालं ना. हां, हां, हां. हां, तर झालं. मग भांडण बंद कर, शिवा बंद कर, मजा आहे. तू नाही मी एक आहे, बकरी तुझ्यात बसूया, आमचं काय त्या कारभाराला विचारायला देणं असेल ते द्या तळाचं. हां, हां, हां. काय आणि बकरी बसून घे, आणि तुझी नुकसान आम्ही द्यायला तयार आता तुम्ही हां, हां. माझ्याकडंच घे. त्या सगळ्यांनी शिवा घेऊ नको, परगावचे आहेत, मी जाऊ गावचा असल्यासारखा काय घरचा, बरोबर. आणि मामाची बकरी देवाची. मग देव म्हणजे कोण? अरे म्हटलं स्वतः बाळकृष्ण लल्ला म्हणा काय त्योच, धनगर त्योच, आणि बाळोम्मा त्योच काय. आणि तुम्ही कोणाला शिक्षा करणार? बकरी बसूया. मग काय करते? पोती भर संध्याकाळी, आणि किती होत्यात बघ. कमी पडलेलं लगेच इथनं देतो तुला, कापशीतनं दोस्ता इथनं माझ्या. आणि ज्या झालं तर बाकी आमचं आम्हाला दिलं पाहिजे. मी काय म्हटलं तर किती पोती? 6 पोती. 6 पोती. जुंजळं झालं बांधून 7 पोती. बांधून 7 पोती झालं. 7 पोती झालं. बरं. मग आधी कसं होतं? बांधूनच होतं. मग आमचं आम्हाला पोतं कन्या भरड या गिरणीवर सोनारची गिरण होती तिथं. इथं भरड आणि तिथं पोतं घेऊन ये. काय जकाच भरडले, कन्या सुरू झाल्या खायला. मजा तिची पोती तिथं पिटली. कायमचा दोष झाला. तिथं 3-4 दिवस त्याच्यात बकरी बसवली. मजात दिवस गेलं. आणि तो आमचा सका झाला. गावाला वांड असताना तिकडं आम्हाला काय करायचं? काय तो माणूस बाबा दारू प्याला म्हणजे काय, त्याला ना दारू पित नाही कोण, सगळीच पित्या. पण तुम्हाला कसं काय एवढं हे आम्हाला कसं काय म्हणजे, ज्याची भक्ती गुरुवर श्रेष्ठ हाय त्याला मदत तो करणारच. ठरलेलं आहे. आमचा हक्क आहे. आमचा काय यात स्वार्थ आहे? तटल तिथे जर तू नाहीस तर आमचं काय काम? तू आहेस, आम्ही आहे तिथं तू पाहिजे. काम तुझंच आहे. आम्ही जातीनं नीतीनं धर्मानं चांगलं करायला. मग इथं मदत तुझी लागेल तर आम्हाला द्यायला नकोस? द्यायला पाहिजे. आम्ही कुणाकडे मागावं? मग तू नसलास तर मग आमचं काय काम? आमचं काय काम? हे तुझं काम तू न केलंच पाहिजे. सर त्यानं ते 6 पोती जुंजल्याचं 7 पोती झाल्यावर एक पोतं पण आम्हाला त्याने घरात काय बोलला नाही, आणून भरडून दिला. आमचं काय असेल ते दिला. 4 दिवस बकरी बसवली. मग कापीत ह्याच्यात त्याच्यात 4-8 दिवस बसली. आणि त्या शिरगाव्याच्या मनात काय आलं, तुझ्या शेतात म्हणलं बकरी बसवणार, अजून पाडवा 10-12 दिवस पुढा. ही पहिली वेळ तुमची शिरगावांची तुमची? नाही, त्याच्या आधी 2-4 दिवस होतच. होतच. पण ही गंमत झालेली ही जुंजल्याची सांगण्यासाठी घडलं. मग आमच्यात बकरी 2-4 वर्ष आधी असणार, ही बकरी बसवत नव्हतो. प्रत्येकाला मिळावे हेच बसवून घेते म्हणून कोणाचं बोलून घ्यायचं नाही.